नमस्कार, मी गौरी. आज आपण बनवणार आहोत पाणीपुरीसाठी सँडविचसाठी लागणारी गोड चटणी. चला तर मग सुरू करत आपल्या आजच्या व्हिडिओला. मी इथे काही चिंच घेतल्या आहेत, त्यामध्ये एका वाटीमध्ये घेतल्या आहेत. त्यामध्ये गरम पाणी टाकते. पाणी गरमच टाकायचं जेणेकरून आपली चिंच लवकर भिजली जाते. आता इथे चिंच भिजली गेली आहे. त्याला मस्त असं मॅश करून घ्यायचं. जास्तीचं पाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून देते मी आणि याला मस्त मॅश करून घेते. म्हणजे त्याच्या बिया आपल्याला बाजूला काढून टाकायचे आहे. मी याच्या सर्व बिया बाजूला काढून टाकल्या प्लेटमध्ये आणि यामध्ये फक्त त्याचं पाणी ठेवलं आहे. सर्व बिया बाजूला काढल्यात. त्यानंतर हे पाणी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते. हे पाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकल्यानंतर त्यामध्ये थोडंसं काळं मीठ टाकायचं आहे. काळ्या मीठ जिरे पावडर टाकायची थोडीशी आणि त्याचप्रमाणे इथे लाल मिरची पावडर देखील टाकून घेतली आहे मी आणि याला मस्त असं मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त रेडी झालं आहे पाणी. आता एका कढाईमध्ये याला मस्त गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यामध्ये गूळ टाकून द्यायचा आहे. याला मस्त थिक होऊन द्यायचं आहे. मग थिक झाल्यानंतर आपली चटणी रेडी आहे. तुम्ही बघू शकता मस्त उकळू द्यायचं आहे, याला थिक होऊ द्यायचं आहे. नक्की ट्राय करा ही रेसिपी घरी आणि जर तुम्हाला ही आपली आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा की कसा झाला आहे आपला आजचा व्हिडिओ.